Very well. What's the distance? गणपती बाप्पा आता तिकडे येईपर्यंत तुम्हाला काय सांगू बाप्पा एकदम आहे ना धांदल झाले म्हणजे खांद्यावर कुणाचे ओझे कुणाचे नमस्कार पब्लिक जय जय महाराष्ट्र तर कसे आहात सर्वे मी अमन सुनील देवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या व्लॉगमध्ये मी डायरेक्ट बघत्या बॅग बी घेऊन व्लॉग चालू केला आहे कारण घरी खूप धांदल होती म्हणजे घरची धांदल वेगळी होती आणि ते काय करता आलं नाही म्हणून आज मी आत्ता डायरेक्ट असा व्लॉग चालू केला आहे आणि आज आपला दौरा आहे रोहाचा अलिबाग रोहा कोकण आणि कोलाडचा तर हे बघताय ग्लोव्ह बीच म्हणजे गाडीने जाणार आहे हे बघा या गाडीने चाललो आहे बाईकने चाललो आहे मी आणि हॅरी दोघं जण आणि प्लस रोहन पण आहे मयुरीसुद्धा आहे वगैरे आमची मैत्रिणी श्रुती तीसुद्धा आहे म्हणजे गोष्ट अशी आहे की कोकणला रोहाला मयुरीच्या बहिणीचं लग्न आहे आणि त्यासाठी स्पेशल हायर केलं आपल्याला वाजवण्यासाठी लग्नाला तर जाऊच पण स्पेशल वाजवण्यासाठी हायर केलं आपल्याला आणि आपले खेडचे मित्र आहेत त्यांचं पण आहे कोलाडला उद्याच आहे म्हणजे आज नाही काय आज मी आम्ही लवकर निघतो आहे म्हणजे उद्या धांदल नको व्हायला तर उद्या ॲक्च्युली दुपारी 2 वाजवायचे कोलाडमध्ये आणि संध्याकाळचा शो वाजवायचा आपल्या हादीचा रोहा कोकबनमध्ये तर आता मी डायरेक्ट निघालो आहे निघालो म्हणजे बॅग वगैरे घेऊन सगळं फक्त आपल्याला गाडी काढायची आणि आज जी गाडी घेऊन चाललो आहे ते आपले भाऊ आहे ते घाटकोपरचे प्रथमेश लाड म्हणून त्यांची गाडी आहे आज त्यांनी आपल्याला गाडी स्पॉन्सर केली खास करून रोहा दौऱ्यासाठी तर ती ही गाडी आहे अपची 310 RR आणि मी कालच ही गाडी घेऊन आलो म्हणजे आज एक दिवसा अगोदर काम करून आलो कारण त्याच दिवशी करणार तर धांदल होणार त्यामुळे मी कालच घेऊन आलो आणि काल गेलो तर त्या भाऊचा आपल्या कपड्यांचा शॉप आहे म्हणजे कपडे वगैरे खूप रावच भेटतात तर मी थोडी शॉपिंग पण तिकडे केली जाऊन आणि गाडी सकाळी मी घेऊन आलो 12 जाऊन आता पहिले जातो आम्ही लोकं जरा नाश्ता वगैरे करतो कारण आता सकाळचे किती वाजले ना आता 7:30 असेल ना 7:30 सकाळचे आणि 6 उठलो आम्ही कपड्यांची धांदलची बॅग आहे भरायची पूर्ण तयारी बियारी मी शूज धुतलं ते शूज पण माझे सुकले नाही ते हेअर ड्रायरने ते सुकवत होतो पूर्ण शूज वगैरे तर ते झालं तर आपण आता निघूया रोहाला जायला डायरेक्ट आणि मी इकडनं जास्त ट्रॅव्हलिंग दाखवणार नाही पहिले जायचं मानकूरवरनं रोहन आणि श्रुती जॉईन होणार आहेत आपल्याला तर पहिले मानकूरला जाऊ आणि मग तिकडनं रोहापर्यंत जायपर्यंत तुम्ही मी जी काल शॉपिंग केली आणि काल गाडी आणायला गेलो ती व्हिडिओ बघा तर चला असेच आज सोबत राहा आपला रोहाचा व्लॉग आहे रोहाचा व्लॉग थोडा मोठा होईल तर समजून घ्या तर चला बाय बाय अने झाले या भेट पहिला गाडी पुसायची आपल्या लास्ट टाइम पण बघितलं असेल जेव्हा आपल्याकडे CBR 650 होती तेव्हा हे ग्लोव्ह होते आणि त्यानंतर आता डायरेक्ट हे ग्लोव्ह काढलेत स्पेशल राईड साठी तर चला न वेळ करता आपण निघूया आता रोहासाठी पहिले आपण मानकूरला भेटूया एकदा त्यानंतर डायरेक्ट आपण हायवेला भेटू आणि डायरेक्ट आपण रोहाला भेटू चला
गणपती बाप्पा मंगल मूर्ती चला निघा. A few moments later. आता रोहन भेटलाय म्हणजे मानकुरू मध्ये आलो आम्ही लल्लू भाई कंपाऊंड मध्ये. आणि आता तिकडे येईपर्यंत तुम्हाला काय सांगू बाबा, एकदम आहे ना धांदल झाले. म्हणजे बॅगा एवढ्यात ना बॅगा माझ्याकडे, ही मागे एक आहे, परत हे हॅरीकडे दोन तीन बॅग आहेत, परत त्या श्रुतीनी बॅग दिल्या आमच्या बोकांडी, परत ह्यांनी घेतले एवढी मोठी बॅग, ह्याच्यात त्या मयुरीचे कपडे, हे कपडे. मयूर तुला समजत, ट्रेननी घेऊन जायची बॅग, त्या गाडीवरती दिलीस बॅग, काय बोलणार. तर आता श्रुती येते, आणि श्रुती आली की आपण किती वेळ लागेल तिला चेंबूर स्टेशनला उतरते. नाही ते मानकुरला उतरते, चेंबूरला उतरते. मग तिला घ्यायला कुठे जायचं? एकदा तिथं भेटूया. अरे डायरेक्ट रोहा, डायरेक्ट रोहा. बॅग देऊन डायरेक्ट लेट आली. आणि बॅग बघा केवढी आणले, महिनाभर राहायला चालले. म्हणजे लग्नाची कामं घेते का, लग्नाला जायची किती भेटतात. तर आता आम्ही निघतो डायरेक्ट रोहा. म्हणजे पनवेलला थांबले नाश्ता करायला, पण मी काय ब्लॉग शूट नाही करणार, मी जरा आराम करेन. आणि फक्त आता डायरेक्ट रोहा, तोपर्यंत तुम्ही जी मी काल शॉपिंग केली, जी गाडी आणायला गेलेलो मी काल, तोपर्यंत ती व्हिडिओ बघा. ती व्हिडिओ बघेपर्यंत आम्ही रोहाला पोचू. तर आपण आता भेटू डायरेक्ट रोहाला वन साईडमध्ये. फुल बॅगाच बॅगा तिकडं, असं वाटतं सात आठ जणांच्या बॅगा आमच्याकडे तर सगळ्यांच्या. तर चला भेटू रोहाला, तोपर्यंत तुम्ही ही शॉपिंगची व्हिडिओ बघा कालची. हा बघा, हा शॉप आहे आपल्या भावाचा, साई कलेक्शन. ही गाडी, हा बघा हा शॉप आहे. नमस्कार. भाऊचे वडील आहेत, भाऊला सांगून ठेवलेलं आधीच आपण पण जरा शॉपिंग करणार आहे चेक शर्टमध्ये वगैरे. तर काढून ठेवलेत शर्ट पण, आणि एक टी शर्ट वगैरे घ्यायचं आपल्याला ब्लॅकमध्ये. तर बघू कोणता आवडतं आपल्याला टी शर्ट, तसं घेऊया आपण. आणि सगळा असा माल वगैरे भरून ठेवला आहे. तर काय बोलतो भाऊ तुम्ही, जर म्हणूनच माल भरले. हां क्या बात आहे. आणि काय आपल्याकडे कोणत्या कोणत्या पॅटर्न मध्ये शर्ट वगैरे? आपल्याकडे लायक्रा मध्ये आहेत, परत कॉटन मध्ये आहेत, रुबाब पॅटर्न आहे, टी शर्ट आहेत, आपल्याकडे सर्व क्वालिटी आहेत, ट्रॅक्स वगैरे सगळे आपल्याकडे. जरा दाखव आपल्या प्रेक्षकांना दोन तीन पॅटर्न जरा चांगले. हे बाबा तू का बाहेर उभे, या आतमध्ये या. हा ट्रॅक्स पण आहेत. आपला ना ऍड्रेस एकदम प्रॉपर सांगितला. आपलं नायडू कॉलनी आहे ना, नायडू कॉलनीतून 153 बिल्डिंग नंबर. जर हेवीनी आला तर नवीन पेट्रोल आमच्या इकडे. आणि जर ट्रेनने वगैरे असेल तर वॉकिंग डिस्टन्सवर 5 मिनिटं वगैरे जे आपलं. कोणाला विचारलं नायडू कॉलनी सर्कल, साई कलेक्शन विचारलं कोणी, घाट कोपर नायडू कॉलनी सर्कल साई कलेक्शन विचाराल तर सगळे सांगतील. हां तर आपण आता आहे ना ह्याच्यामधले शर्ट घेऊया कोणत्या तरी एक चेक्समध्ये. मला तर हा कलर आवडलाय. हा कोणता जोधपुरी पॅटर्न? रजवाडी. चिकन मध्ये पण आपल्याकडे.
आपले कस्टमर असे कपडे काढून ठेवून जातात. लखनवी पॅटर्न पण आले. अरे हा मी हा इंस्टाग्राम वरती खूप फायदा मध्ये ब्लॅक आहे काय. अरे बाप रे. हा मी लय शोधला ब्लॅक मध्ये. ब्लॅक मध्ये कल्पेने आणला वरती बघ. हा जो शर्ट आहे तो मी इंस्टाग्रामला बघितलेला खूप वेळा. ब्लॅक मध्ये भेटेल. ब्लॅक मध्ये खास करून मला पाहिजे हा शर्ट. तर बघा हा भेटला तर आपण शर्ट घेऊ आपण हा शर्ट. आणि हा शर्ट एक आवडलाय मला. ब्लॅक कलरचे 22 संपले. हा शर्ट एक आवडला आणि एक ब्लॅक टी शर्ट घेतो. बघा भेटला आहे आहे बहुतेक आहे तर भेटेल आपल्याला. हाय आहे भेटणार भेटणार हाच घ्यायचा आहे. पण हा एल साईज आहे. बॅड लक नाही शर्ट मागून देतो मागून देतो. पण भेटेल आपल्याला टेन्शन नाही. हा शर्ट भेटणार. हा घेणार शर्ट मी ब्लॅक मध्ये. माझ्यामध्ये एम साईज मध्ये कोणता आहे आता अवेलेबल. भेटला भेटला आपल्या नशिबात आहे. ब्लॅक शर्ट हा मिळालेला आहे एम साईज मध्ये. आणि हाच शर्ट मी आज घालणार आहे एम साईज. अजून काय पाहिजे. भेटला भेटला एक नंबर. आपण घेऊ काय मस्त वाटत आपण. मागाशी बोलला की नाही म्हणजे तर वरची जी टीम आहे ती शोधो ती शर्ट. आणि हा फायनली भेटला शर्ट आपल्याला हा वाला ब्लॅक मध्ये लखनऊ पॅटर्न. हा ट्राय करू आता आपण घालू म्हणजे डायरेक्ट वाजवताना हाच घालूया. रोहा मध्ये ब्लॅक टी शर्ट बोलतो कुठे ती. ब्लॅक मध्ये पण आपण एक टी शर्ट घेतलेली घेतोय म्हणजे ही साराची आई बघा ही फुल हँड मध्ये. अरे वाव मस्त दिसतोय. आणि घाटकोपर मध्ये जे जे आपले व्ह्यूअर्स लोक जे आपले सबस्क्रायबर लोक राहतात त्यांनी जर त्यांना जर कपडे वगैरे घ्यायचे असेल तर नक्की आपल्या साई कलेक्शनला भेट द्या एकदा घाटकोपरमध्ये. ॲड्रेस मगाशी सांगितला नायडो कॉलनीमध्ये वगैरे आहे. आणि स्टेशनपासून किती मिनटं त्या राहा याच्यावर. स्टेशनपासून स्टेशनपासून 5 मिनटं. स्टेशनपासून 5 मिनटावरती. आणि हायवेने आला तर नवीन पेट्रोल पंप आहे तिकडनं डायरेक्ट सरळ सरळ यायचं लेफ्ट मारून. नवीन पेट्रोल पंप आहे ना तिकडनं लेफ्ट मारून सरळ सरळ यायचं. आपलं नाव येऊन घ्याल तर आपल्या नावावरती किती डिस्काउंट आहे. आपल्या 25 असा 20% आहे. पण आपल्या नावावरती 25% आहे. तर आपल्या जर व्हिडिओ बघून येत आहे तर आपलं नाव नक्की सांगा इकडं की आपली व्हिडिओ बघून आलेत तर मग 25% डिस्काउंट भेटेल. तर चला आता मी घेतलं हे सगळं एवढं आणि आता निघतो. आता तुम्हाला माहिती वेळ होतं रोवायला जायला आपल्याला. तर चला तर खूप वेळाच्या खूप दीर्घ काळानंतर आता आम्ही फायनली रोहामध्ये पोहोचलो. ही इंस्टाग्रामची उशी होती ती कामाला आली. खूप म्हणजे अशी पुढे ठेवली होती. खूप बरं वाटलं होतं. ती गाडी तुम्हाला माहिती आहे कशी आहे त्यामुळे पकड मयुरी कुठे आहे.
ब्लेंड ब्लेंडर स्प्राइट तर आता आम्ही मगाशी बघितलं तुम्ही आम्ही पोचलो होतो आणि रोहामध्ये थांबलो होतो आपल्या प्रीतम भाऊजींच्या घरी आणि तिकडे आम्ही फ्रेश वगैरे झालो थोडाफार आणि थंडा वगैरे पिलो आणि आता परत इकडनं आम्हाला एकदाच जायचं आहे रोहा कोकबनमध्ये. आम्ही आता धनगर अलीमध्ये होतो आपण प्रीतम भाऊजींच्या घरी आणि तिकडं आपण तिकडं थंडा वगैरे पिलो फ्रेश वगैरे झालो आणि जरा बॅगा होत्या आपल्या त्या बॅगा जरा आणख्या गेल्या म्हणजे आता मयुरीच्या घरी हे मयुरीचं गाव आहे कोकण हे मयुरीचं घर आहे तिकडं त्या घरी आपण चाललोय आणि आता आपण डायरेक्ट जाऊन तिकडे डायरेक्ट घरी चला टाटा काया हा सुगंध अबक दिसतोय मंडप. आणि अशा प्रकारे आम्ही आता कोकबन मध्ये पोचलेलो आहोत. केसांची तुम्ही काय दशा झाले बघू शकता. स्टार्ट करून आता तिकडं खड्डे खुड्डे होते म्हणून ट्रॅक मोडवर टाकले गाडी आणि कंटिन्यू स्टार्टिंग म्हणून स्पोर्ट्स मोडवर चालत होतो. तर आता जाऊया आपण घरा कर आणि भेटूया मयुरीला. तुप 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 बिलकुल तुप थाला बिलकुल तुप खांद्यावर कोणाचे ओझे कुणाचे समोरून जायचं आहे आपल्याला. मी गाडीला डायरेक्ट चालवणार गाडीची ज्याच्याकडे आपाची RR 310 असेल त्यांनी पूर्ण हा मीटर बॉक्स चालू होऊन द्या जो डिजिटल आपला त्यानंतरच चालू करा कारण तुम्हाला फटका पडेल. दिसत उतरा आता कसा चुडेल कुठल्या कोपऱ्यात आले ते. हे घर आहे मयुरीच गावच रोहाच घर आणि रोहनचंही घर मला खूप साथ दिलेली आहे अशा प्रकारे इकडे खूप मस्त गाडी तू आराम कर आम्ही पण आराम करतो. तर डायरेक्ट घरात घ्या आता मांडव गजब बेइज्जती है. आपसे कोई नहीं पाहिचा है मांडव थापवून भाई घर आता झाड आहे चला जा भावलो मी माझ्या बहिणीनो आता आम्ही पोहोचलोय आता आराम करतो आणि आपण डायरेक्ट आता उद्याच भेटू कारण आता काय जास्त
कार्यक्रम नाही मी आलो एक दिवस अगोदर कारण उद्या धांदल होईल म्हणून आज एक दिवस अगोदर आलोय आणि आता जे इकडे गावचे जे कार्यक्रम आहेत ते बघतो आणि तुम्हाला डायरेक्ट मे बी उद्याच भेटतो कारण उद्या आपल्याला वाजवायचंय मी आज एक दिवसा लवकर आलोय एक दिवस अगोदर आलोय त्यासाठी कारण आपल्याला उद्या वाजवायचंय आणि मी आता जरा आराम करतो आता वाजले 3:30 आम्ही निघालो सकाळी 8 वाजता आणि या मुलीमुळे आम्हाला लेट झालेला तर चला 10-15 मिनिटांनी परत भेटतो आणि डायरेक्ट भेटतो तुम्हाला उद्या. A few inches later. तर आता 6 वाजत आले आणि थोडा आराम केला आल्यानंतर नाश्ता वगैरे केला फ्रेश झालो आराम केला आणि फक्त यासाठी तुम्हाला सांगण्यासाठी आलो की आता आपण भेटू डायरेक्ट उद्या कारण आज असाच माझा टाइमपासच आहे पूर्ण. उद्या आपला शो आहे. आता आम्ही चाललो आहे राजू भाई हा वन साइड आणि बाची आणू बाची रोहनची बाची आणि तिथं प्रीतम भाऊजी वन साइड आणि यांची गाडी आहे. आता आम्ही चाललोय काशीद बीचला. मी काय शॉर्ट घेते मी फक्त यासाठी आलोय की तुम्हाला सांगतो की आपण डायरेक्ट आता उद्या भेटू कारण आता काय जास्त शूट नाही करणार आपल्याला व्लॉग जास्त मोठा नाही करायचा आहे. तर मी तुम्हाला भेटतो उद्या. तर चला मी तुम्हाला आता सर्वांना भेटतो उद्या. आपण डायरेक्ट हा व्लॉग उद्या कंटिन्यू करू कारण आज पण सगळं शूट केलं तर आज पण खूप म्हणजे खूप काय काय आहे पण ते नाही शूट करणार आहे. आज मस्तपैकी आराम करणार आहे आणि आपण डायरेक्ट आता भेटू उद्या. तर चला तोपर्यंत बाय बाय टाटा जय हिंद जय महाराष्ट्र. डायरेक्ट उद्या भेटू. बाय बाय टाटा गुड बाय गया.